निघाल रे बघ कोणाचं अरे ए एन आय बाहेर पडला रे बाबा मराठीत बोला तोपर्यंत जाऊ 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 राज्यपालांना भेटताय कधी जॉईन केला चला एक विषय असा आहे की तरीही करणारा अशी भूमिका भाजप असेल काही शिवसेनेचे देखील त्यांनी घेतली नक्की काय भूमिका तुम्ही सांगाल पालकमंत्री म्हणून ज्या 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 राज्यामध्ये सरकारची ज्या ज्या लोकांनी मान्य जे एस ओ पी किंवा गाईडलाईन्स अख्ख्या देशामध्ये केली नाही त्या त्या राज्यामध्ये काय झालेलं आहे आपण बघावं. आता आपण बघितलं असेल गंगामध्ये किती बॉड्या पसरल्या होत्या, हॉस्पिटलच्या बाहेर किती रांगा होती, ऑक्सिजनच्या संदर्भात देशामध्ये काय चाललेलं आहे. आज आम्ही जे कडक प्रतिबंध आणत आहेत किंवा रिस्ट्रिक्शन आणतोय ते लोकांचा जीव वाचवायचा आम्हाला. जर एकदा हे करोनाचं हे संपलं मग जोरानं उत्साहानं आपण सगळे सण साजरे करू शकतोय. आता एकादशी गेली, आता ईद गेली, जेवढे त्योहार गेले सगळे त्योहाराला आपला सगळं चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पण आता दहीहंडीला पण काय लोकांचा विरोध नाही आहे, पण सध्या करोना समोर आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि शेवटी भारतीय जनता पार्टीने पहिल्या दिवसापासून त्यांना लोकांची जीवाशी काही लेनदेनच नाही. जेव्हा कम्प्लिटली लॉकडाऊन होता त्या टायमाला पण ते बोलत होतं की ट्रेन चालू करा, मॉल चालू करा, रेस्टॉरंट चालू करा, हे सगळं त्यांचं चाललंच आहे. रेल्वे कधी सुरू होणार आहे? रेल्वे 70% लसीकरण पूर्ण झाले तर रेल्वे सुरू करा असं तुम्ही म्हणताय, मात्र याच विषयी मंत्र्यांमध्ये संभ्रम असता पाहायला मिळते, वेगवेगळ्या स्टेटमेंट या विषयीचे येत आहेत. काही वेगळे वेगळे स्टेटमेंट नाही. अजित पवार साहेबांचा पण स्टेटमेंट मी ऐकलात, आपले जे हेल्थ मिनिस्टर त्यांचाही ऐकले. मी आमचा सगळ्यांचा मत आहे की एकदा 50-60% जास्त लसीकरण झाला, दोन्ही डोसेस झाले, मग आपल्याला हळूहळू जे आहे ना ट्रेनमध्ये लोकांना प्रवास देता येईल. आणि हे सगळी चर्चा आमची जे चर्चा असते ते सगळे मंत्री कॅबिनेटमध्ये चर्चा करतो आणि त्याच्यानंतर आम्ही निकाल काढतो आणि मुख्यमंत्रीचे आदेश नंतर साहेब निघतात. तर काही विचार नाही करायचा, काही प्लॅनिंग नाही करायचं आणि डायरेक्ट आपण काही आदेश काढायचा. हे सगळं कारोबार केंद्रामध्ये चालतो आहे, पण महाविकास आघाडीमध्ये सगळे एकत्र बसतात आणि त्याच्यावरती निर्णय घेतात. पालकमंत्री म्हणून मुंबईत काय अलर्टनेस आहे, पावसाचे काय निर्बंध आहेत, कशा पद्धतीने अलर्ट आहे, काय नेमकं आता परिस्थिती आहे? पावसाचे बद्दल हवामान खात्याने ऑलरेडी दिलेलंच आहे, लोकांना सांगितलं की काम असलं तरच बाहेर पडा. आणि जे जे लो लाईंग एरियामध्ये ऑलरेडी आम्ही त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी VC घेतली, त्यामध्ये सगळं दोन्ही पालकमंत्री सगळे अधिकारी होते आणि त्यामध्ये काय काय लोकांना संदेश द्यायचा आहे ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून जात आहे आणि चॅनलच्या माध्यमातून लोकांना देण्यात येत आहे. आज राज्यपालांची तुम्ही भेट घेणार आहात, काय काय नेमकी मागणीचं पत्र तुम्ही सादर करणार? खोटा बोलायचा, रेटून बोलायचा आणि वारंवार खोटा बोलला तर ते खरं होतोय हे भारतीय जनता पार्टीचा प्रिन्सिपल आहे. आज एवढं फक्त या देशात नाही तर अख्ख्या जगात या देशाचं नाव खराब करायचं काम भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकारने केलेलं आहे. आज एवढा मोठा म्हणजे जे प्रायव्हसी फक्त देशाचा सोडा बाहेरच्या देशामध्ये बी जिथे जिथे गेले त्यांच्यावरती पण असे ट्रॅपिंग आणि टॅपिंगचे सगळं प्रकरण. आता फ्रान्सचे प्राईम मिनिस्टरने सांगितलं की ते इन्व्हेस्टिगेशन करणार, म्हणजे समोर काय राहिलं? म्हणजे कुठेतरी आपल्या या सरकारने देशाचं नावच खराब केलेलं आहे. सध्या कोकणामध्ये पूर परिस्थिती आहे, से हम ये बताएंगे की भैया देश का नाम खराब कर रहे हो. देश के अंदर जो एक कायदा नियम है, हर आदमी को अपनी जो है फोन की हो चाहे इलेक्ट्रॉनिक्स के माध्यम जो भी है उसकी अपनी कानून है, उस कानून के माध्यम से किसी का फोन टैप नहीं कर सकते हो. आपने तो विरोधियों का किया, प्लस ये जो देश का चौथा स्तंभ है हमारे जो मीडिया है उनके भी लोगों का किया, उनका तो किया. जिस देश में आप गए वहाँ पे जाके वहाँ के प्रधानमंत्री का नाम भी इसमें आ गया, उन्होंने अभी इस तरीके से जो है इन्वेस्टिगेशन फ्रांस के प्राइम मिनिस्टर ने कहा है, तो ये देश को आप कितना बदनाम करोगे? यहाँ पे रहने वाले तो बदनाम हो गए, अब देश भी पूरे जग में बदनाम हो रहा है. कोकणात मोठा फटका मच्छीमारांना बसलेला आहे पावसाचा, काही आढावा घेतला आपण या विषयीचा? कोकणात आता मच्छीमारांचा आणि असं पण पाऊस झालेला आहे, बरेच घराचा पण नुकसान झालेला आहे. तिथे व्यवस्थित पंचनामा करण्यात येईल आणि पंचनाम्यामध्ये जर लोकांचं नुकसान जास्त झालं असेल तर सरकार नक्कीच या हे जे मच्छीमार आहेत किंवा जे लोकांचे
घर उद्ध्वस्त झाली त्यांच्या बरोबर सरकार राहणार. विरोधकांचा असाही आरोप आहे की याच्यापूर्वी निसर्ग चक्रीवादळ आलं, तोक्ते चक्रीवादळ आलं, तेव्हा देखील सरकारने अनेक आश्वासन दिले, मात्र मच्छीमारांपर्यंत आणि एकूणच तिकडच्या लोकांपर्यंत कोणतीही मदत पोहोचली नाही. आता एका वर्षातला हा तिसरा फटका तिकडच्या नागरिकांना. असं आहे की ते विरोधी पक्ष नेते त्यांना काही कळत नसतील किंवा त्यांना त्यांचं डोकं चालत नाही असं काय मला समजत. आम्ही जे त्यांना पॅकेज दिले ते पॅकेजचे 50% पेक्षा जास्त रक्कम वाटून झालेले आहेत. ते जाऊन तुम्ही तिकडे मच्छीमारांना विचारा किंवा त्यांचे बँक अकाउंटला विचारा. बाकीचे जे आम्ही ठरवलं होतं जेवढं पॅकेज दिलं ते 100% आम्ही वाटप करू. धन्यवाद धन्यवाद. अरे आप जब यहाँ का फ्रांस का प्राइम मिनिस्टर का हो सकता है, केंद्र सरकार में बैठे हुए केंद्र मंत्री का, जिसकी सरकार है उस मंत्री का हो सकता है, तो एक सर्वसाधारण आदमी, हम तो एक साधारण आदमी भाई, साधारण आदमी का टेप को टेप करना कौन सी बड़ी बात है? ये तो किसी भी हद तक जा सकते हैं. किसी का टेप करना इनके लिए बड़ी बात नहीं है. तो मेरे ख्याल से किसी घर के अंदर भी कैमरा लगाने में बाज नहीं आए, ऐसी सरकार है.